सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी, दहेंडी कार्यक्रमात अनोळखी व्यक्तीने कोयता नाचवल्याची घटना सातारा शहरात घडली. दहेंडी कार्यक्रमात एका अनोळखी युवकाने कोयता नाचवल्याची घटना सातारा शहरात उघडकीस आली. या प्रकरणी सातारा शहर पोलिसांनी दोन संशयित युवकांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. साताऱ्यातील तालीम संघ मैदानात छत्रपती उदयनराजे मित्र समूहाच्या वतीने भव्य दहेंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने सातारा जिल्ह्यातून उदयनराजे यांचे समर्थक या कार्यक्रम ठिकाणी आले होते. यावेळी एका टोळक्यात एक जण अनोळखी युवक कोयता नाचवताना पोलिसांच्या निदर्शनास आला. यामुळे संबंधित अज्ञात युवकावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा.